नमस्कार. संवाद लाईव्ह टीव्हीच्या धडपड जगण्याची गुरुकिल्ली अशाची या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर कष्टातून अडचणीतून मार्ग काढत यश मिळवणं हे फार अवघड असतं. मात्र ते यश मिळवल्यावर ते टिकवणं देखील सगळ्यांना जमतंच असं नाही. मात्र घरची परिस्थिती बेताची असताना देखील सगळ्या संकटांवर मात करत त्यांनी आपल्या नावाचं एक प्रस्थ निर्माण केलं. आणि हे प्रस्थ फक्त निर्माण केलं नाही तर ते टिकवलं देखील. पत्रकार डॉक्टर विजय भटकरांसोबतचं काम आणि त्यानंतर जनसंपर्क तज्ज्ञ म्हणून ते नावारूपास आले, त्यांचा प्रवास खरं तर थक्क करून सोडणारा आहे. मीडियात अशी एकही व्यक्ती नाही की ज्यांना ते माहिती नाही आहे. ती व्यक्ती अर्थात राहुल शिंघवी. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नुकताच त्यांना जैन संघटनेकडून झिरो टू हिरो हा अतिशय प्रतिष्ठित असा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. राहुल शिंघवी जनसंपर्क व माध्यम क्षेत्रात दबदबा असलेलं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व. असं एकही क्षेत्र नाही जिथं या व्यक्तीचा संबंध नाही. कला, क्रीडा, साहित्य, संस्कृतीपासून उद्योग, बिल्डर्स, शिक्षण महर्षी, सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी, उच्चपदस्थ अधिकारी, चित्रपटसृष्टी, जगभरातील प्रसारमाध्यमं या सर्वच क्षेत्रात लिलया वावरणारा हा अवलिया. ते कधी लता मंगेशकरांबरोबर दिसतात तर कधी थेट बॉलिवूडचा शहेनशहा अमिताभ बच्चन यांच्या बरोबर, कधी डॉक्टर विजय भटकर तर कधी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर सोबत. सर्व पक्षातही यांचे उत्तम संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, अजित पवार, धनंजय मुंडे यांच्याशी मैत्री तर आहेच. मात्र तरुण पिढीतील अमृता फडणवीस, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, रणजित सिंग मोहिते पाटील, पूनम महाजन, पंकजा मुंडे, अमित देशमुख, नितेश राणे, विश्वजित कदम ते सत्यजित तांबे या सर्वांचीही त्यांचा व्यक्तिगत स्नेह आहे. अगदी आधीच्या पिढीतील डॉक्टर डी वाय पाटील ते डॉक्टर के एच संचेती, डॉक्टर एस बी मुजुमदार ते डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्याशी थेट संपर्कात. किमान 5 डझन IAS आणि IPS यांचे मित्र. काळाबरोबर राहणं उच्च विद्याविभूषित राहुल शिंघवी यांना आवडतं. आपल्या आजूबाजूला काय घडतंय याविषयी ते अत्यंत अलर्ट असतात. तंत्रज्ञानाची उत्तम जाण, माणुसकी प्रधान स्वभाव, अत्यंत स्पष्ट बोलणं, अफाट जनसंपर्क, नेहमीच इतरांना मदतीचा हात देण्याची त्यांच्याकडे असणारी वृत्ती व पाय कायम जमिनीवर, यामुळेच राहुल शिंघवी यांनी आपल्या आयुष्यात असंख्य माणसं जोडली आणि जपलीही. याच बळावर त्यांचा प्रगतीचा मार्ग मिळत गेला. नगर जिल्ह्यातील जामखेड या ठिकाणाहून कुठलीही मोठी पार्श्वभूमी नसताना पुण्यात अवघ्या 55 रुपये घेऊन येणारा राहुल शिंघवी यांचा प्रवास केवळ थक्कच नव्हे तर अचंबित करणार आहे, इतरांसाठी प्रेरणा देणार आहे. कशी झाली यांची या सर्वांची गट्टी? हे सर्व एकाच दिवसात घडलं का? काय अडचणी व अनुभव आले असतील? यांचा हा प्रवास कसा झाला याविषयी धडपड जगण्याची गुरुकिल्ली यशाची या संवाद लाईव्ह टीव्हीच्या विशेष कार्यक्रमात त्यांच्याशी केलेली ही एक्सक्लुझिव्ह बातचीत. राहुल शिंघवी सर, तुमच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. खरं तर तुमच्याबद्दल जास्त काही माहिती करून देण्याची लोकांना गरज नाही आहे, पण आपण यामध्ये तुमच्या सुरुवातीच्या काळापासून सुरू करूया. नेमकं तुमचं बालपण कसं गेलं? आणि आम्ही असं तुमच्या एका मुलाखतीत ऐकलं होतं, म्हणजे पेपरमध्ये आलेल्या, की तुम्ही फक्त 55 रुपये घेऊन पुण्यामध्ये आला होता, आणि मग तो संघर्षाचा काळ नेमका कसा होता? हो, खरं आहे. नगर जिल्ह्यातील जामखेड हे माझं मूळ गाव आहे, आणि जसं आपण म्हटलं तसं माझी घरची परिस्थिती अगदीच मध्यमवर्गीय होती. आणि माझ्या घर आमचं कुटुंब मोठं होतं, म्हणजे 9 लोकांचं कुटुंब. आणि पुढं काय करायचं हा सगळाच अंधकार होता, पण एक काहीतरी करण्याची जिद्द होती आणि स्वावलंबन स्वतःच्या मेहनतीवर काहीतरी करण्याची माझी इच्छा होती. आणि तसंच मी सुरुवातीपासून ठरलं होतं की आपण जे काय करायचं ते स्वाभिमानाने करायचं. त्यानंतर मग मी अनेक वर्ष पत्रकारितेत काम केलं, त्याच्यातून खूप लोकांशी माझा संबंध आला, आणि मग या लोकांना एक भेटण्याची आवड माझ्या मनात निर्माण झाली. मग ते जामखेड हे त्या तुलनेने करिअरसाठी तालुका लेवलला खूप मर्यादा देतात, म्हणून मी या सगळ्या गोष्टींसाठी पुणे हे एक उत्तम शहर आहे. अर्थातच पुण्यामध्ये सगळ्याच स्वरूपाची लोकं आहेत, आणि त्या तो विचार करून मी पुण्यामध्ये जेव्हा आलो तेव्हा माझ्याकडं बसलाही भाड्याला पैसे नव्हते. माझ्या मित्रांनी मला 55 रुपये दिले, आणि मग मी ठरलो होतो की आता परत जायचं नाही, म्हणजे काय करायचं. त्यावेळी पुण्यात आल्यानंतर मग मी कॉलेज कट्टर नावाचं एक मासिक होतं, त्या मासिक संजय नहार म्हणून त्यांचे आहेत, सरहद म्हणून आता जी संस्था आहे खूप मोठी त्याचे ते संस्थापक आहेत, त्यांच्या मासिकामध्ये मी तिथे काम करायला लागलो. आणि तेव्हा अगदीच म्हणजे सगळ्याच गोष्टी तुटपुंज्या, मग त्यातून संघर्ष करत करत
अनेक वर्ष मग मी माझं शिक्षणही पूर्ण केलं. गरवारे कॉलेजमध्ये मी माझं बी कॉम पूर्ण केलं आणि तेव्हा घरच्यांची इच्छा अशी होती की माझ्या वडिलांची इच्छा होती बेसिकली की मी सी ए करावं. पण मला फारसा काही सी एमध्ये किंवा अकाउंट्समध्ये असा विशेष काही इंटरेस्ट नव्हता. मला असं नेहमी वाटायचं की आपलं क्षेत्र जे आहे ते सुरुवातीपासून माध्यम मीडिया या क्षेत्राचं मला आकर्षण होतं आणि मग मी या क्षेत्रातच करिअर करायचं ठरवलं. पण त्याच्यानंतर मी त्यावेळेस आय टीचा सगळा काळ होता, साधारणतः 1999-2000 सुमाराची गोष्ट आहे आणि आय टीचं खूप मोठं प्रस्त होतं. तर माझे अनेक मित्र म्हटले की आय टीचंच आपण करिअर करू. वास्तविक म्हणजे माझे खूपच मित्र त्यावेळेस आय टीमध्येच सगळ्या लोकांचा कल होता. म्हणून मी आय टीला ॲडमिशन घेतलं. एम सी एम या कोर्ससाठी मी पुण्यात ॲडमिशन घेतलं. पण मला ते नाही जमलं, तिथं माझं मन नाही रमलं. मी एक वर्षभर करून मग मी ते सोडून दिलं. त्याच्यानंतर मग मी पी जी डी एस एम म्हणून सिम्बॉयसिसमध्ये जो एक कोर्स आहे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन ॲडव्हर्टायझिंग अँड कम्युनिकेशन, तर तो मी केला. आणि नंतर 2000 सुमारास मला डॉक्टर विजय भटकर यांना भेटण्याची संधी मिळाली. डॉक्टर विजय भटकर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की भारताचे परम महासंगणकाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. म्हणजे पुण्यात ज्यावेळी पत्रकारिता करत होता त्याच दरम्यान तुमची आणि भटकरांची ओळख? हो, पण माझं म्हणजे मी त्यांना अगदीच निव्वळ अपघात म्हणता येईल. माझा एक मित्र ज्याने सॉफ्टवेअरमध्ये केलं होतं, माझ्या गावचंच मुलगा होतं, त्याची वीटभट्टी होती गावाकडे आणि त्यांनी तोही अशी जिद्द काहीतरी घेऊन त्याला करायचं होतं. तर तो त्याला भटकर साहेबांबरोबर काम करण्याची इच्छा होते. मग मी त्यांना घेऊन भटकर साहेबांकडे गेलो होतो बिभीषण करड करून. आता तो अमेरिकेत आहे जेन्सार कंपनीमध्ये. आणि त्यावेळेस मग विजय भटकरांकडे घेऊन गेल्यानंतर भटकर सरांनी मलाही विचारलं की तू काय करतोस. तर मी माझं क्षेत्र अगदीच वेगळं होतं, मीडिया आणि हे सगळा बॅकग्राऊंड. आणि त्याचं म्हणजे भटकर सरांची कंपनी ही आमची आय टीची कंपनी आहे. पण ते म्हटलं की मलाही तुझ्यासारखा एक माणूस मीडियासाठी वगैरे हवा आहे. आणि अगदी योगायोगाने म्हणजे ॲक्सिडेंटली मी तिथे जॉईन झालो. साधारणतः 2000 मी त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. मग त्यांनी मला सगळं पूर्ण पब्लिक रिलेशन्स आणि जे काही कॉर्पोरेट कम्युनिकेशन ज्याला कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये म्हणतात ते सगळं मग मी ते पाहत होतो ते काम. मग त्यांच्यासोबतचा कामाचा अनुभव, कारण खूप प्रदीर्घ काळ म्हणावा लागेल, 18 तुम्ही त्यांच्यासोबत आहे, कसा होता अनुभव? भटकर सरांबरोबर काम करण्याचा एक सगळ्यात मोठा आनंद असा आहे, मी अजूनही त्यांच्याबरोबर काम करतो. गेले 2000 मी त्यांच्याबरोबर जॉईन झालो आहे. आमची कंपनी ग्रुप खूप मोठा आहे, ETH लिमिटेड म्हणून आमची कंपनी आहे आणि बेसिकली ही सॉफ्टवेअरमध्ये कंपनी आहे. पण डॉक्टर विजय भटकर हे स्वतःच एक मोठा नाव आहे, ब्रँड आहे. त्यामुळं खरं सांगायचं तर मी फक्त मला ज्या कामासाठी नेमलं होतं ते फक्त मी योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मी काही विशेष काही ग्रेट केलं असं मला आजही वाटत नाही. त्यांच्याच नावाच्या वलयामुळं म्हणजे मी जे काही मीडियासाठी केलं असेल किंवा ज्या कामासाठी मला त्यांनी जनसंपर्कासाठी नेमलं होतं तर ते मी फक्त प्रामाणिकपणे करत गेलो. आणि मला असं वाटतं की तो माझ्या कामाचा भाग होता. भटकर सरांच्या नावामुळं मला मी नावरूपाला आलो, माझे अनेक लोकांची ओळखी झाल्या, अनेक लोकांशी माझा संपर्क आला आणि त्यातून मला सुरुवातीपासूनच लोकांना भेटण्याची आवड होती. त्यातूनच मग हे संबंध तयार होत गेले, मग ते पुढं डेव्हलप होत गेले अशा पद्धतीने मग माझं करिअर. मग त्याच्या त्या ETH कंपनीमध्ये माझ्याकडं पूर्ण पब्लिक रिलेशन आणि हे सगळा पूर्ण चार्ज माझ्याकडे आहे. त्याचं मी कंपनीसाठी आणि भटकर सरांसाठी मी ते करतच आहे. आणि ॲट द सेम टाईम मग माझ्या काही स्वतःच्याही काही ॲक्टिव्हिटीज मी सरांच्या परवानगीने सुरू केल्या आणि त्याच्यातून अनेक लोक भेटली, अनेक माणसं जोडली गेली. आता आपण ऐकतो की राहुल शिंगवे म्हणजे जनसंपर्क तज्ज्ञ असं म्हणतो, मग ते आता तुम्ही भटकरांसोबतचं काम करताना आणि समांतर पातळीवर हे तुमचं काम करताना कधी सुचलं की आपण आपलं स्वतःचंही काहीतरी करावं? आपल्यामध्ये ती एक गुण आहे की आपण लोकांशी इझिली इंटरॅक्ट करू शकतो आणि आपण जनसंपर्क क्षेत्रात आहोत. नाही, तेव्हा जे भटकर सरांबरोबर काम करत असताना माझ्या डोक्यात अनेक कल्पना वेगवेगळ्या येत होत्या. अर्थातच त्या मी कंपनीसाठी भटकर सरांसाठी त्या मी राबवतच होतो. पण त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की म्हणजे हे कंपनीसाठी किंवा सरांसाठी तर आपण करतच आहोत, हे आपण अनेक काही चांगल्या लोकांसाठी करू शकतो ज्यांना काही प्रसिद्धीची गरज आहे, ज्यांना काही ज्यांना ज्यांचं करिअर डेव्हलप होतं आहे, अशा लोकांना ज्यांचं उभरता काळ आहे अशा लोकांनाही आपण करू शकतो. माझी जी कंपनी आहे ही बेसिकली सॉफ्टवेअर डेव्हलपची आहे आणि माझं जे काम आहे हे माध्यमांशी संबंधित आहे, म्हणून तो इंटरेस्ट कुठं कॉन्फ्लिक्ट होणार नव्हता. त्यामुळे मीच सरांना सांगितलं की सर माझ्या डोक्यात काही कल्पना आहेत, त्या मी आपल्या सहित आणखी काही लोकांसाठी जर केले तर तुमची काही हरकत आहे का? तर त्यांची काही म्हणजे सर अर्थातच खूपच मोठ्या मनाचे आहेत आणि नॉर्मली कंपन्या इतर दुसरीकडे काही करू देत नाहीत, पण ते म्हटले की माझी काही हरकत नाही तू हे करायला. आणि मग त्यानंतर मग मी अनेक लोकांशी संपर्कात आलो, माझ्या डोक्यात ज्या काही कल्पना होत्या प्रसिद्धीसाठी म्हणा त्यात वेगवेगळे खूप म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी लिस्ट
बनवले ते 30-35 वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. त्यानंतर त्या आता जवळपास 54-55 आल्यात. मग त्या माध्यमातून मला अमिताभ बच्चन, लता मंगेशकर, राहुल बजाज, त्याच्यानंतर राज ठाकरे, ऋषी कपूर, सचिन तेंडुलकर, देवेंद्र फडणवीस, अमृता फडणवीस, अनेक लोकांशी माझा म्हणजे डॉक्टर माशा सगळ्या क्षेत्रात म्हणजे कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती असं एक क्षेत्र नाही की ज्याच्यात माझा संपर्क आला नाही. आता ह्या गोष्टी मला असं वाटतं की पाठ्यपुस्तकातून शिकून नाही आवडणार म्हणून याची तुम्हाला स्वतःला एक पॅशन असावा लागतो. आणि मला ती आवड होती माझी, मला या लोकांना भेटण्याची एक, खरं सांगायचं म्हणजे तर हे फिल्म इंडस्ट्री जी आहे म्हणजे एखादा चित्रपटसुद्धा माणसाचं आयुष्य बदलू शकतो. त्रिशूल आणि दिवार या दोन चित्रपटांमुळे माझं बरंच आयुष्य बदललं. खरं तर त्रिशूल पिक्चरमध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर एक थोडक्यात सांगतो की तो एक प्लॉट असतो आणि तो अनेक वर्ष संजीव कुमारकडनं तो रिकामा होत नसतो आणि तो अमिताभ बच्चन ते करतो. आणि मग त्यावेळेस शशी कपूर जो संजीव कुमारचा मुलगा असतो तो म्हणतो की जे काम आपण 7 वर्ष नाही करू शकलो ते यांनी 7 दिवसात केलं. तर आम्ही तर त्याच्यावर संजीव कुमारांचा एक डायलॉग आहे, ते म्हणतात की जे त्यांनी केलं हे महत्त्वाचं नाही, त्याला हे माहिती होतं की तो हे करू शकत होता. आणि तसं एक मला असं वाटतं की प्रत्येकाचा एक इनर व्हॉइस असतो, प्रत्येकाला स्वतःची एक कॅपॅसिटी माहिती असते की आपण हे करू शकतो, आपली कुवत काय. तर माणसाने नेहमी सोट ॲनालिसिस ज्याला कॉर्पोरेट भाषेत म्हणतात की स्ट्रेंथ, विकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स, तर त्याचा अभ्यास करावा. तर मला असं वाटलं की हे मी चांगल्या पद्धतीने करू शकेल आणि त्या चित्रपटांमुळं दिवार आणि त्रिशूल या दोन चित्रपटांमुळं माझं आयुष्य बदलून गेलं. राहुल सरांसोबतच्या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत, पण घेऊयात एक छोटासा ब्रेक. संवाद लाइव्ह टीव्ही साठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमले आहेत. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे, मुंबई, हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर, हडपसर, पिंपरी आणि भोसरी या भागात संवाद लाइव्ह टीव्ही साठी प्रतिनिधी नेमले आहेत. पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक. इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665992992. ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राहुल सर, आम्ही खूपदा बघतो की तुमचे फोटोज मोठमोठ्या सेलिब्रिटींसोबत, नेत्यांसोबत पाहतो, मग नेमकं जनसंपर्क म्हणजे तुम्ही नेमकं काय करता, त्याचं कामाचं नेमकं स्वरूप कसं आहे? नाही, मला असं वाटतं की इतर अनेक क्षेत्रांप्रमाणे जनसंपर्क हे सुद्धा खूप मोठं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये म्हणजे त्याची आवड मुळापासून असायला पाहिजे, तरच या क्षेत्रामध्ये करिअर होऊ शकतं मला. आणि त्या अनुषंगाने मग मी माझ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज बऱ्याचशा सुरू केल्या. त्याच्यामध्ये वाढदिवसाचा डेटाबेस तयार करण्यापासून सगळ्या जगभरातल्या मीडियाचा डेटा, म्हणजे माझ्याकडे आज जगभरातले 18,000 मीडिया डिजिटली मी त्यांच्याशी कनेक्टेड आहे. भारतातले जवळपास 5,000 VVIPशी मी डिजिटली कनेक्टेड आहेत. मी रोज सकाळी 27 वर्तमानपत्र वाचतो आणि मला एक आवड आहे, म्हणजे पेपर म्हणजे वृत्तपत्रांशिवाय मी जगू शकत नाही, कारण माझं सगळं लाईफच सगळं मीडियाशी रिलेटेड असल्यामुळं. मग त्याच्यातून मी काही लोकांना त्यांच्या संदर्भात आलेल्या बातम्या असतील किंवा काही लोकांचे वाढदिवस असतील, सोशल मीडिया असेल, त्याच्यानंतर त्यांच्या स्वतःसाठीच्या काही ॲक्टिव्हिटीज असतील, प्रेस कॉन्फरन्सेस, प्रेस मॅनेजमेंट किंवा ज्याला आपण पब्लिक रिलेशन म्हणतो ते पब्लिक रिलेशन्सचं काम असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जवळपास 54 ॲक्टिव्हिटीज मी करतो. आणि त्याच्यात मग अनेक लोक, जसं आपण म्हटलं तर अनेक लोक त्यात जोडत गेले, अनेक लोकांसाठी मी काही ॲक्टिव्हिटीज करतो. ते प्रत्येक गोष्टीमधून आर्थिक फायदा होईलच किंवा त्याच्यातून काहीतरी मोबदला मिळेल असा मी विचार करत नाही. मला असं वाटतं की तुमचं काम प्रामाणिक असेल, जेन्युइन असेल, तर लोक तुम्हाला, लोक त्या कामाची किंमत करतात, लोक तुम्हाला पैसे देतात. आणि मग अशा प्रकारे मी ॲक्टिव्हिटी करत असताना माझा मग अमिताभ बच्चन साहेबांशी संपर्क आला, लता दिदींना मी भेटलो. आता ह्या लोकांना, हे जे आहे, सचिन तेंडुलकर असतील, भटकर साहेब असतील, स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, अनेक राजकारणी, सगळ्याच जवळपास सर्वच पक्षांचे माझे मित्र आहेत राजकारणी लोक, मग त्यांच्यासाठी मला जर त्यांना काही मदत करता आली तर ते मी करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या सेलिब्रिटीला लाईमलाईट मध्ये ठेवणं किंवा लोकांशी जास्त कनेक्टेड करून देणं हा नेमका भाग असतो? नाही, तुम्ही म्हटलं तसंच आहे, लोकांशी जास्तीत जास्त कनेक्ट करून देणं. लाईमलाईट मध्ये कसं आहे की तुम्ही खूप काळ तुम्ही लाईमलाईट मध्ये नाही राहू शकत काम न करता. जर तुम्ही काम केलं, तुमचं जर ते डिलिव्हरी असेल तर लोक तुम्हाला ऍक्सेप्ट करतात. नाही तर असं आपण अनेक उदाहरणं बघतो की लोक एका क्षणापुरते लाईमलाईटमध्ये येतात, 4 दिवस लोक त्यांना ओळखतात आणि नंतर मग ते राहत नाही. मला नेहमी एक मला कुतूहल वाटतं शरद पवार साहेबांचं, त्यांचं मी अनेक वेळा उदाहरण देतो. शरद पवार साहेबांची स्ट्रेंथ मला ती वाटते
पवार साहेबांचा जो बेस आहे कला क्रीडा साहित्य संस्कृती हा बेस खूप कमी राजकारणी लोकांकडे आहे. म्हणजे विलासराव देशमुखांकडे तो होता, मुंडे साहेबांकडे होता, गडकरी साहेबांकडे आहे, आता अलीकडच्या काळात राज साहेब ठाकरेंकडे आहे, देवेंद्र फडणवीसांकडे आहे. तर असे ह्या क्षेत्राची त्यांना नुसतं करिअर असणं वेगळं, राजकारणी होणं किंवा एखाद्या क्षेत्रात तुम्ही काम करणं वेगळं आणि लोकांशी कनेक्टेड असणं, लोकांचे प्रश्न माहिती असणं हे वेगळं. तर पवार साहेबांचं मी नेहमी उदाहरण देतो की पवार साहेबांना बिल क्लिंटनशी काय बोलायचं माहिती, पवार साहेबांना शेतकऱ्यांशी काय बोलायचं माहिती. आणि पवार साहेबांची ही स्ट्रेंथ जी आहे ती फार मोठी आहे. फडणवीस साहेबांचं आता आपण पाहिलं सध्या त्यांचं जे काम सुरू आहे, किंवा राज साहेबांचे मी अनेक वेळा त्यांच्याशी भेटलो, चर्चा केली, देवेंद्रजीशी चर्चा केली, त्या लोकांकडे हा सगळा बेस आहे. म्हणजे राज साहेबांचे तर इतके सगळं त्यांना या क्षेत्रात, मला असं वाटतं ते चुकून राजकारणात आहे, ते खरं तर ते आर्टिस्टच आहेत. आणि देवेंद्रजीचंही ज्या पद्धतीने महाराष्ट्रात त्यांनी आता काम केलं आहे, ज्या पद्धतीने ते लोकांमध्ये मिसळत आहेत, पूर्वी असं फारसं ॲक्सेस नव्हता लोकांना, आता इतकं ते बऱ्यापैकी सोपं झालं की तुम्ही एक ट्विट जरी केलं आणि त्यांना त्यात टॅग केलं त्या ट्विटवर तरी ते त्याचा कॉग्निझन्स घेतात, रिप्लाय. तर आता लोकांमधलं आणि जे आपण VVIP सेलिब्रिटीज म्हणतो यांच्यातलं अंतर तसं बऱ्यापैकी कमी झालं. पण आता आपण सामान्य ज्यावेळी बघतात की खरंच एवढ्या मोठ्या लोकांना अशा पद्धतीची गरज असते का, म्हणजे अशा पद्धतीचे एखादा जनसंपर्क तज्ज्ञ असावा आणि त्याला हाताशी घेऊन हे काम करावं, अशा मोठ्या लोकांना त्याची गरज पडते नाही काय असतं. दोन गोष्टी आहेत, एक तर काही लोक जी मोठी होतात तर ती मी पाहिलं आहे की त्यांचा आपण स्ट्रगल बघत नाही, किंवा आपण एखादे अमिताभ बच्चन साहेबांची एखादी ॲड फिल्म बघतो तर त्याच्यामागे खूप एफर्ट्स असतात, खूप त्यांच्यासाठी त्यांनी धडपड केलेली असते. आपलं आपण आपल्या समाजाची मानसिकता नॉर्मली माणसाचा आज कसं काळ आहे तोच पाहतात, पण त्याच्यामागे किती एफर्ट्स आहेत, किती कष्ट करावे लागतात. आता त्या दोन प्रकार आहे, काही लोकांना आता अमिताभ बच्चन हे सांगायला स्वतः ते सांगू शकत नाही, तर ते सांगायला कुणीतरी माणूस ते सगळं त्याला पोस्टमनचा जॉब करायला लागतो, एनहान्स करून किंवा जे नॅचरल आहे ते तरी लोकांपर्यंत. आता काय झालं, पूर्वीच्या काळात माध्यमं खूप वेगळ्या पद्धतीची होती, पूर्वीच्या काळात खूप लिमिटेड माध्यम होती आणि त्यास प्रिंट मीडियाच होता. आता मीडिया इतका ऍक्टिव्ह झाला आहे की प्रिंट मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, वेब मीडिया आहे, न्यूज चॅनल्स आहेत, त्यामुळे आता ते सगळं रेकॉर्डले आहेत, त्यामुळे हे बोलताना वागताना प्रत्येक गोष्ट खूप केअरफुली करावी लागते. तर या हे सगळं करण्याचं काम किंवा त्यांना त्यात मार्गदर्शन किंवा सल्ला की हे करा ते करू नका, याच्यातून असं करता येईल, किंवा आणखी ते उत्तम पद्धतीने कसं राबवता येईल. समजा सरकारी कुठली योजना आहे गोरगरिबांसाठी आहे तर ती पोहोचणं महत्त्वाचं आहे, ते मी करतोय का आणखी कुणी करतं हे महत्त्वाचं नाही, तो मेसेज पोहोचणं, तर तो मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल आणि त्याला त्या एंड युजर जो आहे त्याला त्याचा कसा फायदा होईल हे जास्त महत्त्वाचं. तर ते करण्यासाठी ही आता लता मंगेशकर स्वतः नाही सांगू शकत ना की मी चांगलं गाते, तर ते तुम्ही ते त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी ते अर्थातच हे खूप या क्षेत्रातले हे सगळी लोकं खूपच महान आणि ग्रेट आहेत. पण हे काय करतात हे सांगण्यासाठी एक यंत्रणा असते आणि ती यंत्रणा जनसंपर्क असेल, त्यांचं PR डिपार्टमेंट आपण म्हणतो, कॉर्पोरेट कंपन्यात कॉर्पोरेट कम्युनिकेशन डिपार्टमेंट असतो, ते या माध्यमातून ते होत असतं. फक्त ते कसं चांगल्या पद्धतीने इफेक्टिव्हली पोहोचवता येईल, त्याला ज्याला आपण न्यूज व्हॅल्यू म्हणतो ते कसं त्यात क्रिएट करता येईल हे काम मला वाटतं ते म्हणजे मी करतो. मग याच्यासाठी काही असा वेगळा अभ्यास करावा लागतो का, म्हणजे राहुल शिंगवींना आता कुठल्याही हॉटेलमध्ये नेलं तर त्यांना खूप हिस्ट्री माहिती असते की हे यांचं हॉटेल आहे, म्हणजे खूप एवढी सगळी माहिती असते, मग याच्यासाठी काही तुम्ही विशेष प्रयत्न घेता स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी काय करता? नाही, अपडेट मला असं वाटतं की सध्याचा जो काळ आहे हा फक्त नॉलेजचा नाही, सध्याचा काळ हा इन्फॉर्मेशनचा काळ आहे आणि सध्या तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता त्या क्षेत्रात तुम्ही खूप अलर्ट असलं पाहिजे, तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही जर काळाबरोबर चाललात तरच तुम्ही प्रगती करू शकाल, तुम्ही काळाबरोबर नाही चाललात तर त्यामुळं मला असं वाटतं की ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्याबद्दल आपण अपडेट असलंच पाहिजे. तर तुम्ही जे म्हणतात की माहिती, आता ती प्रत्येकाची एक आवड निवड असते, प्रत्येकाला त्याच्या क्षेत्रातलं माहिती असतं. तर तुम्ही हा कॅमेरा सोनीचा चांगला का निकॉनचा चांगला हे तुम्ही उत्तम पद्धतीने सांगू शकता, कारण तुम्ही या क्षेत्रात काम करता, तुम्हाला असं म्हणून नाही चालणार की मला माहीत नाही. तर मला असं वाटतं की माणसाला प्रत्येक माणसामध्ये काही गुण आहेत, त्याला काही परमेश्वराने दिलेले आहेत, आपल्याला जे येतं ते करावं आणि ते उत्तम कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. खरं तर या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत, ब्रेक घेण्याची खरं तर इच्छा नसेल, पण तरी पण आपण घेऊयात एक छोटासा ब्रेक. संवाद लाइव्ह TV साठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमले आहेत, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई, हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर, हडपसर, पिंपरी आणि भोसरी या भागात संवाद लाइव टीव्ही साठी प्रतिनिधी नेमणे आहेत. पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक. इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665992992. ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राहुल सर, आम्ही असं ऐकलं की मध्यंतरी तुम्ही एक सरकारी म्हणजे जाहिरातीचं, वृत्तपत्रातल्या जाहिरातीच्या धोरण समितीवर होतात, तर त्या समितीवर तुम्ही काम करत असताना तुम्हाला काय फरक जाणवला? म्हणजे आत्ताचे माध्यमं ज्या पद्धतीनं वाढत चाललेली आहेत त्याच्यामध्ये काय फरक होता, आधीची माध्यमं आणि आत्ताची माध्यमं? नाही, बरोबर आहे. सरकारी वृत्तपत्रांची जाहिरात धोरण समिती, अभ्यास समिती सरकारने मध्यंतरी एक नेमली होती आणि त्या समितीमध्ये 9 सदस्य सरकारी आणि 3 अशासकीय सदस्य, त्यात एक मी होतो. तर पूर्वीच्या जे सरकार जाहिरातीचं जे धोरण आहे ते अनेक वर्षापासून जसं आहे तसंच होतं. आता काय झालं की आता माध्यमांमध्ये खूप फरक झाला आहे. पूर्वीच्या काळी फक्त प्रिंट मीडिया एवढाच होता. आता चॅनल्स आलेत, सोशल मीडिया आले, ट्विटर आहे, फेसबुक आहे, होर्डिंग आहे, आता डिजिटल खूप झाल्यात गोष्टी. म्हणजे अनेक लोक डिजिटल मार्केटिंग करतात, मेसेजवर मार्केटिंग करतात. तर तो पूर्वीच्या ज्या जाहिराती जायचे त्या ठराविक वृत्तपत्रांना आणि प्रिंट मीडियालाच बेसिकली जात होत्या. आता त्याचं सेपरेशन करून प्रत्येकाला कसं मिळेल, प्रत्येकाला प्रत्येक म्हणजे ज्या प्रसारमाध्यमांची जी साधनं आहेत ही सगळी प्रसारमाध्यमांची साधनं आहेत. फेसबुक असेल, ट्विटर असेल, पूर्वी ऑर्कुट होतं किंवा आता इंस्टाग्राम आहे, बाकी टी व्ही आहे, अनेक न्यूज चॅनल्स आहेत. त्या सर्वांनाच त्या त्या प्रमाणात जाहिराती आता देणं गरजेचं झालं आहे. कारण आता तुम्हाला ते डिजिटल हे इग्नोर करून नेग्लेक्ट करून चालणार नाही. त्यामुळे त्याच्यासाठी सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक निर्णय घेतला होता की एक आता हे पूर्ण जाहिरातीचं जे धोरण आहे ते बदलण्याची गरज आहे. मग त्या संदर्भात आम्ही त्या समितीत काम करून एक आम्ही अहवाल शासनाला दिला आहे की सगळ्याच वृत्तपत्रांना, प्रिंट मीडियाला वगैरे जाहिराती तर आहेतच, छोटी जी गावाकडं जी वर्तमानपत्रं आहेत त्यांनाही जाहिराती कशा मिळतील. बेसिकली सगळ्या प्रकारची जी प्रसारमाध्यमं आहेत त्यांना त्या जाहिराती, सरकारी जाहिराती कशा मिळतील, किंवा जो टार्गेट ऑडियन्स आहे तिथपर्यंत कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल याचा एक अभ्यास करून आम्ही शासनाला तो अहवाल दिलेला आहे. आणि त्या पद्धतीने आता सगळ्यांना त्याप्रमाणे सरकार त्याच्यावर निर्णय घेईल. आणि मग माध्यमांचं काय सांगाल? आता तर आपण पाहिलं की डिजिटल माध्यमं खूप वाढत चाललेली आहेत. मग त्या माध्यमांवर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता वृत्तपत्र वाचलंच पाहिजे असं नाही, आपल्याला फेसबुकवर बातम्या दिसतात, आपल्याला युट्यूबवर दिसतात, मग त्या फरकानं असा काही फरक जाणवत नाही ना की वृत्तपत्राची जरा स्थान आता कमी होत चालले आणि डिजिटल फार वाढत चालले? नाही, मला असं वाटत नाही. वृत्तपत्रांचं जे स्थान आहे ते अबाधित आहे आणि वृत्तपत्रांची जी विश्वासार्हता आहे ती इतर कुठल्याही माध्यमांपेक्षा थोडीशी जास्त आहे. आणि बाकीची जी माध्यमं आहेत त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या बातम्या वगैरे ह्या इतका तो फ्लो असतो त्याचा की वर्तमानपत्राची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला जुनं वर्तमानपत्र काढून नाही ते पाहता येतं, ते तुम्हाला प्रिझर्व करून ठेवता येतं. चॅनलचं असं होत नाही. चॅनलचं तुम्हाला ते जर तुमचं गेलं तर मग ते गेलं, ते नंतर मग त्यात हल्ली करता येतं, आर्काईव्ह हे ते बघता येतं त्याच्यात. पण चॅनलची गोष्ट वेगळी आहे आणि वर्तमानपत्रांची मला वाटत नाही त्यांना काही म्हणजे वर्तमानपत्रांना काही अडचणी त्याच्या. वर्तमानपत्रांची एक स्वतःची आयडेंटिटी आहे. म्हणजे तुम्ही मला एकदम अगदी ग्रामीण भाषेत विचारलं तर ते गॅसवर तापवलेलं दूध आणि शेगडीवर तापवलेलं दूध याच्यात जो फरक आहे, म्हणजे ते चुलीवरचं जे दुधाची जी चव असते ना ती वर्तमानपत्र स्वतः हार्ड कॉपी वाचल्याशिवाय, आता मी आयपॅड वापरतो त्याच्यावर, पण त्याच्यात तो फील येत नाही जो वर्तमानपत्र वाचून येतो. आणि चॅनलचं कसं, चॅनल विश्वासार्हत खूप महत्त्वाचे आहे. तर कुठल्या चॅनल विश्वासार्हतेवर चॅनल्स अनेक टिकतात. एखादी 10 वर्ष तुमचं एखादं चॅनल खूप चांगलं चाललं आहे पण 2 बातम्या जरी चुकीच्या गेल्या त्याच्यातून तर ते थोडंसं अफेक्ट होतं. आणि याचे सातत्य राखणं हे खूप मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या पद्धतीने प्रत्येकाचा बघण्याचा वेगवेगळा चॉईस आहे. प्रत्येक आता डिजिटल झालं आहे सगळं. हल्ली पूर्वी ते कळायला वेळ लागायचा, आता जगभरात बातमी कुठली 1 मिनिटात सगळ्या माध्यमातून आपल्याला समजते. आता आपल्याला काही खरं तर कुठल्या ॲप वगैरेची गरज नाही, इतकं ते सगळ्या नोटिफिकेशन येतात, इतकी माध्यमं आहेत की जगात कुठली घटना घडली तर आपल्याला क्षणभरात ते समजते की माध्यमं महत्त्वाची आहेतच डिजिटल, पण त्याचबरोबर प्रिंट मीडियाही वृत्तपत्राचं स्थान आढळ आहे असं मला नेहमीच वाटतं.
आता तुम्ही जनसंपर्क तज्ज्ञ म्हणून काम करत असताना तुम्ही अनेक नेत्यांना भेटले असाल, तर त्यापैकी तुम्हाला भावलेला असा कोणता नेता आहे की जो तुम्हाला आवडला आणि फार स्पष्ट वक्ता आहे आणि खूप डिरेक्टली बोलतो आणि तो आवडला, असा कुठला नेता आहे की जो तुम्हाला? खूप आहेत, महाराष्ट्रामध्ये खरं तर खूप चांगल्या लोकांची महाराष्ट्राला देणगी आहे आणि पुणे तर संस्कृती सांस्कृतिक माहेरघरच आहे. अनेक लोक आहेत, मला असं वाटतं की असं कुणाचं एकच नाव घेणं अन्यायच होईल. पण त्यातही तुम्ही मला विचाराल तर पवारसाहेबांचा अनुभव माझा खूप चांगला आहे. राज साहेबांबरोबर ज्यावेळेस आपण गप्पा मारतो तर त्यांचा जो सगळा वेगवेगळ्या क्षेत्राचा जो अभ्यास आहे किंवा त्यांची जी सगळी मैत्री आहे ती या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची आहे. देवेंद्रजी खूप सुंदर गाणं गातात, त्यांना फिल्मी गाण्यांची आवड आहे. तर मला असं वाटतं की हे सगळ्याच लोकांमध्ये काही ना काही वेगवेगळ्या आवडीनिवडी आहे. काय होतं की राजकारणी म्हटलं की आपण एकाच अँगलनी बघत असतो त्यांच्याकडं किंवा एका अपेक्षेने त्यांच्याकडे बघत असतो, तर त्यांचा हा ही जी बाजू आहे त्यांचे खासगी आयुष्य किंवा त्यांची छंद ही फारशी पुढे येत नाही, माहिती नसतात. तर मला असं वाटतं प्रत्येक माणसाला स्वतःमध्ये काही स्वतःच्या आवडीनिवडी असतात, छंद असतात. महाराष्ट्र तर म्हणजे त्याच्या बाबतीत मला वाटतं महाराष्ट्राला ती देणगी आहे. आपल्याकडे अनेक लोक बुद्धिमान लोक आहेत, खूप हुशार लोक आहेत राजकारणाच्या जागेवर, आणि बाकी त्यांचं स्वतःचंही अस्तित्व किंवा स्वतःची वेगळी स्वतंत्र आयडेंटिटी आहे. आणि मग ज्यावेळेस सेलिब्रिटींसोबत काम करता तो अनुभव कसा असतो? एखादा असा किस्सा वगैरे आठवतो का गमतीशीर सेलिब्रिटींसोबतचा? खूप किस्से आहेत, आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा आपल्या मनात असं काहीतरी ॲझम्पशन असतं की हे इतके मोठे झाले किंवा हे असे असतील तसे असतील यांचा स्वभाव असा आहे, पण तसं नाही आहे. मी अनेक लोकांना जवळून बघितलं, बच्चन साहेब असतील, लता दिदी असतील, सचिन, हे अतिशय म्हणजे खरंच मी तुम्हाला सांगतो की ही माणसं उगाचच मोठी होत नाही, माणूस असाच एका दिवसात मोठा होत नाही. यांच्या मागे खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे. म्हणजे मी ज्यावेळेस बच्चन साहेबांना भेटायला गेलो तर त्यांना मीटिंगला आमची जी वेळ ठरली होती त्याच्यात अर्धा तास उशीर होणार होता म्हणून त्यांच्या ऑफिसनी मला कळवलं की अर्धा तास उशीर होणार चालेल का. ते जर म्हणजे आपलं नॉर्मल माणसं असतं तर ते 8 बोलवतात, 11 येतात. तर असं ह्या लोकांवर हे खूप पंक्च्युअल असतात. लता दिदींबरोबर ज्यावेळेस मी गप्पा मारलं त्याने ज्यावेळेस तो सगळा जुना काळ सांगितला, किंवा सचिनही इतकं म्हणजे खूपच छान पद्धतीने, असं वाटलंच नाही की आपण सचिन तेंडुलकरशी बोलतोय, असं वाटतच नाही की आपण अमिताभ बच्चन बरोबर, म्हणजे अमिताभ बच्चन स्वतः आल्यावर एक ओरा असा निर्माण होतो, असा प्रश्न पडतो की काय बोलूया माणसं. पण ते इतके ह्युमरस आहेत आणि खूप म्हणजे माणसांनी ज्याला आपण म्हणतो डिसेन्सी, ज्याला म्हणतो डिसेन्सी डिग्निटी, तर ते अमिताभ बच्चन साहेबांकडून शिकण्यासारखं आहे. आता तुम्ही या सगळ्या क्षेत्रात काम करत असताना, मोठमोठ्या लोकांसोबत काम करत असताना तुमचं अनुभव विश्वसुद्धा वाढलं, विस्तारलं असं वाटतं त्यांच्यासोबत राहतं? अगदीच. आपल्या विचारांची एक आपण वेगवेगळ्या पद्धतीने विचार करत असतो, किंवा आपण एका खेड्यातून आल्यामुळं किंवा आपल्या आजूबाजूच्या वातावरणामुळं आपण एक मर्यादित संकुचित विचार करत असतो. या सगळ्या लोकांचा बरोबर मी जेव्हा मी भेटतो त्यांना त्यांच्याकडे जातो तर मी पाहिलं की हे लोक फार वेगळं विचार करतात. काय म्हणजे मी माशेलकर साहेबांना जेव्हा भेटतो, भटकर साहेबांना, तर ते देशासाठी काय करता येईल हेच बोलत असतात. ज्यावेळेस काही राजकीय लोकांना भेटतो त्यावेळेस ते राज्याच्या हिताचं काय करता येईल या संदर्भात बोलत असतात. ते अर्थातच त्याच्यातून आपल्या बघण्याचं एक ज्याला आपण ब्रॉड माइंड म्हणतो किंवा एक तर ती आपली पण आपला कक्षा आपल्याही रुंद होतात. आपल्यालाही 4 गोष्टी त्यांच्याकडनं शिकायलाच मिळतात की माणसाने किती नंबर असलं पाहिजे, आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर किती गोष्टींचा त्याग करावा लागतो, कष्ट करावे लागतात, या सगळ्या गोष्टी अर्थातच शिकायला मिळतातच. आता तुम्ही जनसंपर्क तज्ज्ञ म्हणून काम करता, तुम्ही पुढच्या काही काळात किंवा येणाऱ्या काळात तुम्ही याच्यामध्ये आणखी काय काय बदल करू इच्छिता? म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं की मी माझ्याकडे टॅक्ट्स आहेत, टेक्निक्स आहेत, त्याचा वापर करून मी ते सोशल माध्यमांवर काम करतो, तर येत्या काळात काय बदल कराल? नाही, मला असं वाटतं की आपण जे काम करतो ते काम आपण उत्तम त्या कामात उत्तम काम कसं करता येईल आणि हायेस्ट काम कसं करता येईल त्या पद्धतीने आपण प्रयत्न करतात. जनसंपर्काच्या ह्याच्यात अनेक गोष्टी बदलल्या आहेत. अनेक पूर्वीच्या काळात पेपरचे आपण ते कापायचो कात्रीने आणि ते कात्रीने काढून ते चिकटून वगैरे द्यायचो. आता तसं राहिलं म्हणजे मला आठवतं की भटकर सरांबरोबर काम करत असताना मी जवळपास 70 ते 80 प्रेस कॉन्फरन्सेस केले असते, तर ते नंतर दुसऱ्या दिवशी पेपर कापून वगैरे ते सगळं द्यायचं. आता ती गरजच राहिलेली नाही. आता तुमचे सगळे ऑलमोस्ट सगळे पेपर हे ऑनलाईन आहेत, त्यामुळे तुम्हाला ती वृत्तपत्राचे कात्रण तसं तसं तुम्हाला ते इमेज म्हणून सेव्ह करता येतं, ते तुम्ही पाठवू शकता. म्हणजे जे 11 मिळणार आहे ऑफिसला गेल्यानंतर ते तुम्हाला सकाळी 7 तुमच्या मोबाईलवर मिळतं, आयपॅडवर मिळतं. तर हे तुम्हाला काळाबरोबर चालणं, काळाबरोबर अपडेट राहणं ही एक गरज आहे आणि ते सगळ्या क्षेत्राला लागू आहे. अर्थात ज्या क्षेत्राला असं नाही, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही ज्या क्षेत्रात आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामधलं आपण अपडेटेड पाहिजे. आपल्याला त्यात बेस्ट जसं करतं, जसं ते 3 इडियट्स पिक्चरमध्ये म्हटलं की बाबा फक्त हे शिक्षण म्हणून नका घेऊ, तुम्हाला जे येतं ते उत्तम करा. तर मला असं वाटतं की ते बरोबर आहे
आणि त्याच पद्धतीने आपण जे करतो त्यात सर्वोत्तम काम कसं करता येईल, तुम्ही ऑनेस्टली हार्डवर्क तुमचं जेन्युनिटी हे लोक चेक करतात आणि एकदा तुमचे ते असेल सगळं तर लोक तुम्हाला ऍक्सेप्ट करतात. तुम्ही जर शॉर्ट टर्मसाठी काही करायला गेला तर लोक तुम्हाला फार काळ ते टिकत नाही त्या गोष्टी. त्यामुळे शॉर्ट टर्म बेनिफिट किंवा काय फायदा पाहण्यापेक्षा लॉंग टर्ममध्ये काम करावं, जेन्युइनली काम करावं. आणि मला असं वाटतं की त्याचा तोटा काहीच नाही झाला, फायदा नसेल होणार पण तोटा नक्कीच काही होत नाही. रात्र त्यातून दोन गोष्टी चांगल्या शिकायला मिळतात. जाता जाता राहुल सर एक शेवटचा प्रश्न की या क्षेत्रात सुद्धा अनेक मुलांना काम करण्याची इच्छा असते मात्र दिशा माहिती नसते की या क्षेत्रात नेमकं जायचं कसं किंवा तिथे येण्यासाठी तयारी काय केली पाहिजे याच्याबद्दलची माहिती नसेल तर काय सांगाल त्या तरुणांना? नाही, मला असं वाटतं की ज्याला आवड आहे कसं आहे की एखादं जॉब करणं रुटीनचं वेगळं आणि हे थोडंसं वेगळं काम आहे. याला स्वतःचं पॅशन पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर कोणी म्हटलं की उद्या म्हणजे आवड नाही आणि रोज सगळे पेपर वाचा तर ते शक्य नाही. तर ज्याला त्यात आवड आहे त्यात अनेक आता अर्थात त्याला मी सुरुवातीपासून स्वतःची मनापासून आवड पाहिजे आणि त्याच्यामध्ये अनेक कोर्सेस आहेत. त्याचे काही पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत, काही त्याचे वेगवेगळे डिग्रीज आहेत. जर्नालिझमचा कोर्स आहे, पब्लिक रिलेशनचा कोर्स आहे. हे कोर्स साईड बाय साईड त्याच्यासाठी त्याची एक माहिती व्हावी, आणखी काय काय चाललं आहे किंवा त्याचं एक सर्टिफिकेशन ज्याला म्हणतो ते मिळण्यासाठी हे करायला हरकत नाही. राहुल सर, आज तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढलात आणि आमच्याशी इतक्या छान गप्पा मारल्यात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आजच्या या भागात इथेच थांबतोय. भेटूयात पुढच्या भागात एका नवीन व्यक्तिमत्वासह. तोपर्यंत पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. संवाद लाइव टीवी आपला विश्वास आपलं चॅनल.